भारतातीलच नव्हे तर जगातील सर्वात मोठा करदाता ऊस उत्पादक शेतकरी शिवाजी माने। ऊस पीक हे निसर्गाने दिलेल्या शेतकऱ्यांसाठी फार मोठं वरदान आहे। या पिकासारखं चिवट आणि दणकट असं पीक या पृथ्वीवर शोधूनही सापडणार नाही। ऊन, वारा, पाऊस हे ऋतू कितीही प्रमाणात कमी जास्त झाले तरी एकमेव असं पीक आहे की थोडे कमी जास्त उत्पादन देईल, परंतु शेतकऱ्याला कधीही वाऱ्यावर सोडत नाही, असे प्रतिपादन शिवराय संघटनेचे अध्यक्ष शिवाजी माने यांनी केलं। ते सैनिक टाकळी येथे जनजागृती सभेमध्ये बोलत होते। सभेच्या अध्यक्षस्थानी भीमराव झेंडे होते। यावेळी माने पुढे म्हणाले की आम्हाला राजकर्त्यांनी, दलालांनी, फसवणाऱ्या व्यापाऱ्यांनी, कारखानदारांनी वाऱ्यावर सोडलं, तरी माझ्या शेतकऱ्याला उसाने तारलं आणि शेतकरी विरोध कायदे करून शेतकऱ्याला वरील सर्व घटकांनी लुटलेलं आहे। याकरता हेवन हॉल आष्टा, जिल्हा सांगली येथे 23 मे रोजी दुपारी 1 वाजता होणाऱ्या ऊस दर परिषदेसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन यांनी यावेळी केलेलं आहे। ब्युरो रिपोर्ट, SBN मराठी, सांगली।